वापर केलेला नाही। तर ती कशी बनवायची, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी ॲड होतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। त्यातल्या त्यात ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता। अतिशय सुरेख पद्धतीने ही कढी होते। तर ही कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। साहित्य बघून घेऊया। 2 वाटी मी येथे मेथी घेतलेली आहे, 1 वाटी शेंगदाणे, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण यांची छान अशी पेस्ट केलेली आहे। आता आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे, त्यानंतर 1 चमचा यामध्ये जिरं घ्यायचं आहे आणि 1 चमचा पाणी घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला ओबडधोबड मिक्सरला हे वाटण लावून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने मित्रांनो मिक्सरला आपण हे वाटण लावून घेतलेलं आहे। जाडसर अशी भरड केलेली आहे। आता कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे। तेलाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठेवू शकतात। आता यामध्ये 1 चमचा भरून जिरं घालायचं आहे। जिरं घातल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे। हिरवी मिरची आपण 1 चमचा इथे घेतलेली आहे। जर तुम्ही तिखट जास्त खाणार असाल तर 1 चमचा वाढवू शकता। आता यामध्ये धुतलेली मेथी घालायची आहे। मेथी येथे मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ 2 पाण्याने धुतली आहे। आता ही सुद्धा व्यवस्थित असं फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे। येथे आपण झाकण ॲड करून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित अशी वाफ देऊन घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया। छान असं मेथीच्या भाजीला तेल सुटलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने ही परतून घ्यायची आहे। यामध्ये आता 1 चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे। व्यवस्थित असं हळद आणि मीठ घातल्यानंतर छान अशी मेथीची भाजी मिक्स करून घ्यायची आहे। आता मेथीची भाजी व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे। यामध्ये आता शेंगदाण्याची जी मिक्सरला भरड लावलेली होती ती ॲड करूया। तर शेंगदाण्याची पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे। शेंगदाण्याची पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान अशी मेथीच्या भाजीमध्ये परतून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी परतवायची आहे। आता यामध्ये 1 चमचा भरून पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आपण जो मसाला तयार केलेला आहे मेथीच्या कढीचा तो व्यवस्थित असा पाणी घातल्यानंतर मिक्स करायचा आहे। त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ॲड करायचं आहे, जेणेकरून याला छान असं तरी सुटेल आणि व्यवस्थित असं एक अरोमा तयार होईल। तर मी 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकतात इतका सुंदर पद्धतीने हा मसाला तयार होतो आणि तरीसुद्धा खूप छान पद्धतीने सुटलेली आहे। त्यातल्या त्यात मसालासुद्धा अगदी व्यवस्थित झालेला आहे। तर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने भातासोबतसुद्धा ही खाऊ शकतात किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतात, पण आपण याला ना कढीत रूपांतर करणार आहे। त्यामुळे व्यवस्थित असा मसाला तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कंप्लीट 4 वाटी पाणी घालायचं आहे। तुम्ही पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार सुद्धा ठेवू शकतात। जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही 2 वाटी टाकू शकतात, पण येथे मी मसाल्याच्या प्रमाणानुसार 4 वाटी येथे पाणी घेतलेलं आहे आणि 4 वाटी पाणी ॲड केल्यानंतर 1 उकळी आपल्याला स्लो फ्लेमवर येऊ द्यायची आहे। तर मित्रांनो एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण कढीला उकळी घेत असतो तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, जेणेकरून ही कढी ना फुटणार नाही, कारण की यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केलेला आहे आणि ना स्लो फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 उकळ काढून घ्यायची आहे, जेणेकरून हिची तरी तशीच राहते आणि कढी फुटत नाही। ही सर्वात महत्त्वाची कढी बनवण्याची टिप आहे, हे लक्षात घ्या। अशाच पद्धतीने आता दुसरी उकळसुद्धा आपण काढून घेणार आहोत। येथे आपण स्लो फ्लेमवर 2 उकळी काढून घेतलेली आहे। आता यामध्ये 1 चमचा साखर ॲड करायची। साखर ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे आणि तिसरी उकळसुद्धा आपल्याला स्लो फ्लेमवर काढून घ्यायची आहे। तर मित्रांनो मेथीची कढी बनवत असताना काही महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी। मेथीची ज्यावेळेस आपण कढी बनवतो यामध्ये आपण दह्याचा अजिबात वापर केलेला नाही। मग दह्याची टेस्ट आणण्यासाठी यामध्ये आपण शेंगदाणे ॲड केलेले आहे। शेंगदाणे ॲड करताना ते कच्चे असावे, जेणेकरून त्याची चव आणि दह्याची चव ही बॅलन्स होते आणि आपल्या जी कढी असते तिला एक पौष्टिक चव शेंगदाणे सोडतात। त्यामुळे तुमच्याकडे दही असलं किंवा नसलं तरी त्याचा फारसा काही फरक पडत नाही। त्यासाठी तुम्हाला दहीच्या जागेवर शेंगदाणे घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याचा कसा मसाला करायचा तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे।
येथे कढीला आता तिसरी उकळीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी कढीला रंगही आलेला आहे, तरी पण व्यवस्थित अशी प्राप्त झालेली आहे आणि कढीसुद्धा मिळून आलेली आहे. तुम्ही ही कढी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा खिचडीसोबत कशाही सोबत खाऊ शकतात. इतकी सुरेख पद्धतीने ही होते. अशा पद्धतीने आपली बिना दहीची कढी तयार झालेली आहे. तुम्हाला ही कढी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला ही पौष्टिक कढी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.